हाय हॅलो SM क्रिएटेशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे। तर आज आपण शिमला मिरचीची भाजी बनवणार आहोत। तर इथे मी शिमला मिरची अशा पद्धतीने कापून घेतलेली आहे, बघू शकता। एक वाटी शेंगदाणा कूट घेतलेला आहे, याच्यात मी 5-6 लसूण टाकून दळून घेतलेला आहे मिक्सरमध्ये, ते बघू शकता। थोडी कोथिंबीर आहे। तर आता आपण शिमला मिरची भाजी कशी बनवायची बघूयात। आता इथे मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे, याच्यात 2 चमचे तेल टाकून घ्यायचे। इथे मी 2 चमचे तेल टाकून घेतलेले आहे। तेल ते बघू शकता, आता तेल तापून झालेलं आहे। मी थोडे मोहरी टाकून घेणार आहे। मोहरी टाकून झाली की आपले तडतडून झाले की आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकणार आहे। आता आपले जिरे पण परतून झालेले आहेत। आता त्याच्यात आपण ही शिमला मिरची थोडी भाजून घेणार आहे। पूर्ण शिमला मिरची टाकून घ्यायची। इथे बघू शकता मी सगळी शिमला मिरची टाकून घेतलेली आहे। आता हिला आपण थोडंसं तेलात परतून घ्यायची। इथे बघू शकता ह्या अशा पद्धतीने आता ही तेलात आपली परतून झालेली आहे। मी याच्यातल्या बिया पण काढलेल्या नाही आहेत, बिया तशाच ठेवल्या आहेत आपली भाजी तिखट होण्यासाठी। इथे छान हे परतून झालेले आहे, बघू शकता। तिला आता आपण थोडंसं एका ताटात काढून घेणार आहोत। इथे बघू शकता मी शिमला मिरची परतून घेतलेली आहे। आता तिला मी 2 मिनिटं परतून घेतले तेलामध्ये, असे काढून घेतले ताटलीमध्ये। आता याच्यात मी 1 चमचा तेल टाकून घेतलेलं आहे। याच्यात आपण आता फक्त शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे, त्याला पण छान परतून घ्यायचं आहे। इथे शेंगदाण्याचं कूट मी तेलात टाकून घेतलेलं आहे, बघू शकता। याला छान परतून घ्यायचं आहे। आता याच्यात आपण हळद टाकायची, थोडी अर्धा चमचा हळद टाकायची। आणि मी 1 चमचा आता इथे मसाला टाकते। इथे मी अंबारी मसाला टाकते 1 चमचा, आणि अर्धा चमचा मी गरम मसाला टाकते, 1 चमचा मी लाल तिखट। आता याला छान मिक्स करून घ्यायचं आहे। छान मिक्स करून झाले त्याच्यामध्ये आपण याच्यात आपण आता कोथिंबीर पण टाकून घ्यायची। कोथिंबीर टाकल्यानंतर याला छान मिक्स करून घ्यायची या मसाल्यामध्ये। इथे बघू शकता या अशा पद्धतीने आता याच्यामध्ये आपण ही तळलेली शिमला मिरची पण टाकून घ्यायची। हिला पण छान मिक्स करून घ्यायची, परतून घ्यायची या मसाल्यामध्ये। इथे बघू शकता, म्हणजे पूर्ण मसाला आपला शिमला मिरचीला लागला जातो। याच्यात आपण थोडं पाणी टाकून घेणार, 1 ग्लास। 1 ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे आणि रस्से छान शिजवून घ्यायचे। आता 1 ग्लास पाणी टाकल्यानंतर रस्सा छान शिजवून घ्यायची तेल सुटेपर्यंत। अशा प्रकारची शिमला मिरचीची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा। माझे जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा।
चॅनलला सबस्क्राईब करा। अशा पद्धतीची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा। अशी शेंगदाण्यामध्ये पण भाजी खूप छान लागते, टेस्टी लागते। तुम्हाला जिथपर्यंत पातळ रस्सा हवा असेल तितकं तुम्ही पाणी टाकू शकता किंवा कोरडी पण करू शकता। इथे भाजी मी थोडी पातळ करणार आहे। इथे बघू शकता आपल्या भाजीला छान रंग आलेला आहे, कलर आलेला आहे। इथे बघू शकता। इथे मी आता 1 चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे अंदाजानुसार। मी इथे आता 1 चमचा, साधारण 1 चमचा असेल हे मीठ टाकून घेते। मीठ टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं, हलवून घ्यायची पूर्ण भाजी, म्हणजे मीठ आपलं सगळीकडे पसरलं जाईल। इथे बघू शकता असे छान आपले भाजीला कलर आलेला आहे। अशा प्रकारची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर। मस्त खा आणि स्वस्त रहा।